नमस्कार, माझं नाव आहे कांचन कराई. मी गेल्या 11 वर्षांपासून व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून कार्यरत आहे. अनेक ई-लर्निंग सीडीज, ऑडिओ बुक्स आणि शॉर्ट फिल्म्सना मी माझा आवाज दिला आहे. आपला आवाज प्रभावी व्हावा, आपलं बोलणं इतरांना सहज आणि स्पष्ट समजावं म्हणून कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते, या संदर्भातल्या काही टिप्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वात आधी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते. आपल्याला जो स्वतःचा आवाज ऐकू येतो तो समोरच्या व्यक्तीला प्रत्यक्ष ऐकू जाणाऱ्या आवाजापेक्षा थोडा निराळा असतो. आपण जो स्वतःचा आवाज ऐकत असतो तो घशातून निघालेल्या स्वरांची कंपनं आपल्या कर्णपटलांवर म्हणजेच कानाच्या पडद्यांवर आतून आदळत असल्यामुळे आणि तोंडातून शब्द बाहेर पडल्यावर जो ध्वनी निर्माण होतो तो बाहेरून कर्णपटलांवर आदळत असल्यामुळे अशा दुहेरी प्रकारांचं मिश्रण होऊन ऐकलेला आवाज असतो. पण हाच आवाज दुसरी व्यक्ती ऐकत असताना आपल्या घशातून निघालेली स्वरांची कंपनं त्यांच्यापर्यंत पोहोचत नसल्यामुळे त्यांना थोडा निराळा ऐकू येतो. हा जो दुसऱ्याला ऐकू येणारा आवाज आहे त्या आवाजावरच आपल्याला लक्ष केंद्रित करायचंय. आपला आवाज कसाही असो त्याचा प्रभावीपणे वापर करता यावा म्हणून आपल्याला तो घडवायचाय. ह्यालाच व्हॉइस कल्चर असं म्हणतात. आवाज घडवण्यासाठी उपयोगी पडतील अशा 1-2 गोष्टी मी इथे सांगू शकेन. पहिली म्हणजे योगाभ्यासामध्ये जो शिकवला जातो तो प्राणायाम. पूरक, कुंभक आणि रेचक ह्या नावाने ओळखला जाणारा प्राणायाम करावा. ह्या प्राणायामामुळे आपल्याला श्वास जास्त वेळ टिकवण्याची, योग्य ठिकाणी श्वास सोडण्याची आपल्याला सवय होते. योगाभ्यासाच्या सर्व पुस्तकांमधून आणि इंटरनेटवर सुद्धा याची माहिती उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट करावी ती आपल्या जिभेसाठी. आपले उच्चार स्पष्ट आणि शुद्ध हवे असतील तर जिभेचा लवचिकपणा आपण कायम राखला पाहिजे. आपल्या रोजच्या आयुष्यात जे एकमेकांशी बोलतो ते बोलत असताना आपले उच्चार खूप गुळगुळीत झालेले असतात. तोंडाची फारशी हालचाल न करताही आपण जे बोललो ते समोरच्याला कळत असतं, कारण बोलण्यासाठी जी भाषा वापरतो ती दोघांनाही सवयीची झालेली असते. पण ह्याच गोष्टीमुळे उच्चारांच्या शुद्धतेकडे आपलं दुर्लक्ष होतं. कधी कधी एकच वाक्य आपल्याला 2-2दा सुद्धा बोलून सांगावं लागतंच. म्हणून आपले उच्चार सुधारण्यासाठी इंग्रजीमध्ये ज्याला टंग ट्विस्टर्स असं म्हणतात ते म्हणावेत. आता टंग ट्विस्टर्स म्हटलं म्हणून ते काही इंग्रजी भाषेतलेच असायला हवेत असं काही नाही. आपल्या भारतीय संस्कृतीला संस्कृत भाषा ही अतिशय मौल्यवान देणगी मिळालेली आहे. संस्कृत भाषेतला कोणताही श्लोक तुम्ही घ्या, अगदी गणपती स्तोत्र घेतलं तरी उत्तम, पण ते रोज खड्या आवाजात म्हणा. कागदावर लिहिलेले शब्द आणि आपले उच्चार वारंवार तपासून बघा. सुरुवातीला 2च ओळी म्हणा, पण व्यवस्थित म्हणण्याचा सराव करा आणि हळूहळू ओळी वाढवत चला. बोलताना खालचा जबडा आवश्यक तेवढा उघडायचाच. तोंड कमीत कमी उघडून बोलण्याची पद्धत अत्यंत चुकीची आहे. खास करून मुलींना हे शिक्षण घरातून दिलं जातं ते योग्य नाही. तोंड कमीत कमी उघडून वाचण्याच्या अयोग्य पद्धतीमुळेच आपले उच्चार अस्पष्ट आणि कृत्रिम येत असतात. रोजच्या सरावासाठी एखाद्या कादंबरीमधला 2 पात्रांचा संवाद, नाटकांमधले उतारे वाचण्याचा सराव ठेवा. असं सरावासाठी वाचन करत असताना ते रेकॉर्ड करून तुम्ही जरूर ऐका. आता आपल्याकडे स्मार्टफोन्स पण असतात. त्या फोनमधल्या माईकचा वापर करून आपण आपलाच आवाज रेकॉर्ड करून ऐकायचा. म्हणजे आपल्या आवाजातल्या चांगल्या वाईट बाबी आपल्याला आपणहून कळत जातात. आता थोडंसं ज्यांना व्हॉइस ओव्हर क्षेत्रात करिअर करायचंय त्यांच्यासाठी. अनेक व्हॉइस कल्चर वर्कशॉप्स मधून आपल्याला आवाजाचं ध्वनिमुद्रण केलेल्या सीडीज दिल्या जातात. सोबत काही बॅनर्सचे पत्ते दिले जातात. क्वचित प्रसंगी आपल्याला एखादं कामही दिलं जातं. बऱ्याच जणांचं असं स्वप्न असतं की एकदा व्हॉइस कल्चर वर्कशॉप मधून सर्टिफिकेट घेऊन बाहेर पडलो की मोठे मोठे बॅनर्स आपल्याला काम देतील. तर असं आहे की या क्षेत्रात अत्यंत दिग्गज मंडळी फार पूर्वीपासून कार्यरत आहेत. 1-2 अपवाद जर वगळले तर नवोदितांना काम मिळणं तितकंसं सोपं नसतं. अशक्य नसतं, पण अवघड आहे एवढं निश्चित. शिवाय इतर क्षेत्रांप्रमाणेच ह्या क्षेत्रामध्येही स्पर्धा आहे. त्यामुळे स्वतःचे इतर मार्ग शोधावेत. इतर क्षेत्रांमध्ये करिअरसाठी जर तुम्ही 100% देणार असाल तर इथे 200% द्या. इतर क्षेत्रांमध्ये जसं तुम्हाला डॉक्टर, वकील किंवा इंजिनियर होण्यासाठी त्या विषयांशी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण करावा लागतो, परीक्षेत उत्तीर्ण होऊन डिग्री मिळवावी लागते, तसं काही ह्या क्षेत्रात करावं लागत नाही. इथे तुमचं वय किंवा शिक्षण ह्या मुद्द्यांवरून तुम्हाला काम नाही दिलं जात. तुमचा आवाज हेच तुमचं भांडवल असतं आणि तुमचे अनुभव हेच तुमचं शिक्षण असतं.
तेव्हा नवोदित कलाकाराच्या पातळीवरून अनुभवी कलाकाराच्या पातळीवर जाण्यासाठी प्रयत्न करायचा. होतं काय की एकदा वर्कशॉप केलं आणि ताबडतोब काम नाही मिळालं तर आपण सराव सोडून देतो. मग सराव नसतो म्हणून काम मिळत नाही आणि काम मिळत नाही म्हणून सराव केला जात नाही, अशा दुष्टचक्रामध्ये आपण अडकतो. हे सगळं टाळण्यासाठी सराव रोज करायचाच, पण एका रात्रीत प्रसिद्ध होण्याची स्वप्न बघायची नाहीत, ना उमेद व्हायचं नाही. अशा अनेक गोष्टी आहेत ज्यासाठी व्हॉइस ओव्हर कलाकारांची आवश्यकता असते. टेलिफोन IVR असतात, मेडिकल ट्रान्स्क्रिप्शन्स, रेडिओ आणि व्हिडिओ चॅनलच्या जाहिराती, ई-लर्निंग म्हणजे शैक्षणिक पुस्तकांच्या CDs किंवा अंध मुलांसाठी तयार केल्या जाणाऱ्या शैक्षणिक ध्वनिफिती, यासाठी सुद्धा व्हॉइस ओव्हर कलाकारांची आवश्यकता भासतेच. हल्ली तर स्मार्टफोनच्या जमान्यात बऱ्याचशा ॲप्समध्येही आवाजाचा वापर केलेला असतो. तर ह्या सगळ्या संधी आहेत जिथे तुम्ही व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून काम करू शकता. आता हे काम मिळवण्यासाठी आपण करायचं काय? तर इंटरनेटवर अशा अगणित साइट्स आहेत जिथून तुम्ही व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून काम मिळवू शकता. इंटरनेटवरचे हे जॉब्स एकतर आपण घरात सेटअप तयार करून रेकॉर्ड करू शकतो किंवा एखादा स्टुडिओ बुक करू शकतो. घरच्या घरी सेटअप कसा तयार करायचा, त्यासाठी आपल्याला कोणतं तांत्रिक ज्ञान आवश्यक आहे याची सगळी माहिती इंटरनेटवर सविस्तर आणि फुकट उपलब्ध आहे. इंटरनेटवरून मिळणाऱ्या ह्या सगळ्या संधी अगदी लहान सहान असतात, अल्प प्रमाणात आर्थिक फायदा देणाऱ्या असतात, पण तरी सुद्धा एक महत्वाची गोष्ट करतात, ती म्हणजे ह्या सगळ्या संधी आपल्या पोर्टफोलिओमध्ये भर घालतात. इंटरनेटवरून काम मिळण्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे डेमोची CD घेऊन आपल्याला इकडे तिकडे भटकावं लागत नाही. साईटवर एकदा डेमो अपलोड करून ठेवले की काम होतं. आपण ऑडिशनमध्ये पास झालो तर आपल्याला काम दिलं जातं. मग आपण काम करून दिलं आणि त्यांना ते आवडलं की आपल्याला ताबडतोब पैसे मिळतात. तेव्हा काम मिळणं अशक्य नाही, आपल्याकडे ते काम करण्याची इच्छाशक्ती असली पाहिजे. आणि मगाशी मी जे सांगितलं की इंटरनेटवर सर्व माहिती तुम्हाला सविस्तर आणि फुकट उपलब्ध आहे. तर तुम्ही स्वतः YouTube, डेलीमोशन यासारख्या व्हिडिओ साइट्सवर जा आणि थोडा शोध घ्या. तिथे ह्या क्षेत्राशी संबंधित जी माहिती तुम्हाला मिळेल त्याने तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. ज्यांना या क्षेत्रात यायचं नाहीये पण स्वतःच्या कार्यक्षेत्रात आपल्या आवाजाचा प्रभावी वापर करायचा आहे, त्यांनी सुद्धा हे YouTubeवरचे व्हिडिओज बघायला हरकत नाही. तिथे दिलेल्या माहितीचं जर तुम्ही पालन केलं तर सकारात्मक परिणाम दिसतील हे नक्की. तेव्हा आवाजाचा प्रभावी वापर करून यशस्वी व्हा, मग प्रसिद्धीही आपोआप मिळेलच. आपल्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.